भारताचा सामाजिक आणि राजकीय इतिहास पाहिला असता या इतिहासावर अनेक व्यक्तिमत्वांचा थेट दुर्गामी परिणाम झाला असल्याचे अनेक दाखले इतिहासाच्या पानापानात आपल्याला दिसतात। यंदा लोकराजा शाहू छत्रपतींची 150वी जयंती। या निमित्त महाराष्ट्रभर, भारतभर किंबहुना जगभर छत्रपती शाहूंच्या कौतुकाचे, आठवणींचे, स्मरणाचे, कृतज्ञतेचे आणि लोकभावनेचे सोहळे आयोजित करण्यात आले। याच निमित्ताने शाहू छत्रपतींच्या जीवन कार्यावर, त्यांच्या सामाजिक चळवळीवर, त्यांच्या उदार व्यक्तिमत्वावर आणि एकूणच माणसातल्या राजेपणावर आणि राजातल्या माणूसपणावर भरभरून लिहिले पाहिजे, भरभरून बोलले पाहिजे, भरभरून व्यक्त केले पाहिजे। आजचा हा कार्यक्रम म्हणजे शाहू महाराजांच्या जीवन गौरवाचा गोव्यात एक नवा मापदंड निर्माण करू पाहणारा प्रूडंट नेटवर्क आणि लाईव्ह मराठीचा एक छोटासा प्रयत्न। गोवा राज्य आज मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतांच्या नेतृत्वाखाली स्वयंपूर्णतेच्या दिशेने गरुड झेप घेत आहे। अशा वेळी कोल्हापूरचे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे विचारधन गरजेचे आहे। सर्व अतिथी व्यासपीठावर स्थानापन्न झाले आहेत। एक छोटीशी ज्योत प्रतीक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते। तेव्हा आजच्या या शुभदिनी दीप प्रज्वलनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करूया। आता मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावं। माचेवेले मानेस्त गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटये, अण्णासाहेब चाकोटे, प्रमोद मोरे आणि तुम्ही सगळे, तुम्ही शाहू महाराजांच्या, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जिवनावेलो ही डॉक्युमेंटरी पळयली। एक 2-3 मुद्दे जे म्हजे तकले येता थोडक्या भितर मांडटा आनी थांबता की एक धागो जो सतत हातूंत भितर दिश्टी पडटा, ज्या 3 गजालींचेर शाहू महाराजांनी खूब काम केलें, ते म्हळ्यार शिक्षण, प्रशिक्षण आणि आरक्षण। शिक्षण सगळ्या खातीर, प्रशिक्षण एम्प्लॉयमेंटा खातीर आणि एडमिनिस्ट्रेशना खातीर। म्हळ्यार इतलें की गांवांनी जे एडमिनिस्ट्रेटर असतात तांकां एडमिनिस्ट्रेशन कशें चलोवचें गांवचें हें तांकां समजून सांगपा खातीर सुद्दां तांणी प्रशिक्षण वर्ग सुरू केले आणि समाजातल्या दुर्बळ घटकां खातीर आरक्षण। ह्या 3 म्हत्वाच्या मुद्द्यांचेर आनी हें केन्ना केलें, हें एक 20व्या शतकाच्या सुरवातीक केलें। म्हळ्यार आज सुद्दां आमी जेन्ना राजकारण पळयतात तेन्ना ह्याच मुद्द्यांचेर आमचें आयचें राजकारण सुद्दां फिरत आसता, पण ती दूरदृश्टी आशिल्लो असो एक राजर्षी आमकां 20व्या शतकाच्या सुरवातीक मेळ्ळो, जाणी ह्या सगळ्या गजालींचेर भर दिलो। आनी तें इतल्याचेर नाशिल्लें की त्या सगळ्या भितर घटक खंयचे घेतले। म्हळ्यार तुमी आतां डॉक्युमेंटरी भितर पळयलें आसतलें की भुरग्यां खातीर तांणी चायल्ड मॅरेज कशी बॅन करतले, चायल्ड मॅरेज कशी बंद करतले हाचेर काम केलें। महिला खातीर तांणी इवन विधवांचे पुनर्विवाहाचेर काम केलें। म्हळ्यार हे जेन्ना तुमी आयच्या समाजा भितर सुद्दां हे पळयतात, हे कितले दूरदर्शी विचार आशिल्ले, प्रोग्रेसीव विचार आशिल्ले हाची आमकां जाणीव जाता। आणि तिसरे तरणाट्या खातीर ते म्हळ्यार एम्प्लॉयमेंटाचेर काम केलें। म्हळ्यार आपणे धरणाचो प्रकल्प आसूं, इरिगेशनाचो प्रकल्प आसूं, फार्मर्सांची बरोबर केल्लें काम आसूं, एम्प्लॉयमेंटाचेर भर दिलो। म्हळ्यार एक गजाल ह्या सगळ्या हातूंतल्यान म्हाका जी जाणवता ती म्हळ्यार राजाश्रय कोणाक दिवचो आनी खंयच्या गजालीक दिवचो हें जर जाणून घेवपाक जाय जाल्यार म्हाका दिसता आमकां छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे जीवन आणि तांचे जिवना भितर तांणी केल्लें कार्य हातूंतल्यान ही देख आमकां बेस बरी मेळटा। कारण राजाश्रय ज्या गजालीक मेळटा ती गजाल फुलता फळटा। बरे गजालीक राजाश्रय मेळ्ळो, बरी गजाली फलतात फुलतात, वायट गजालीक राजाश्रय मेळ्ळो, वायट गजाली ह्या समाजा भितर फुडें सरतात। त्या खातीर आनी हे 19व्या एंडाक शतकाच्या किंवा 20व्या शतकाच्या सुरवातीक हे कॉन्सेप्ट्स घेवन
हे प्रोग्रेसीव विचार घेवन समाजा भितर वचप ही सोपी गजाल नाशिल्ली. हे सगळे प्रवाहा विरुद्ध आशिल्लें. सो त्या प्रवाहा विरुद्ध पोवन पुसून ही गजाल बरोबर हाजें भान दवरून मुखार वचप आय थिंक इज अ सायन ऑफ ग्रेट नॉट ओन्ली कमिटमेंट बट ऑल्सो करेज. कारण खूब फावटी असं जाता की समटायम्स वॉट इज पॉप्युलर इज नॉट रायट अँड समटायम्स वॉट इज रायट इज नॉट पॉप्युलर. सो आमी खूब फावटी अशी गजाली भितर घुस्पून पडटात की ही गजाल पॉप्युलर न्ही म्हणून आमी बरोबर गजाल सुद्दां एक एकदां करनासतना रावतात आनी खंयची तरी चुकीची गजाल ती पॉप्युलर म्हणून ती करपाचे भानगडी पडटात आनी तातूंतल्यान मागीर समाजाचेर दुर्गामी दुश्परिणाम जातात. सो एका राज्यकर्त्याक कशी दूरदृश्टी आसची, तांचो फोकस कितें आसचो, म्हाका दिसता हें जर शिकपाचें जालें जाल्यार छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या ह्या जिवनपटांतल्यान आमकां निश्चित शिकपाक मेळटा. आज गोंयांत हो सुवाळो जाता. हांव सगळ्याक परत येवकार दितां. गोंय राज्याचे मुख्यमंत्री आसात, आमदार आसात, तांकांय येवकार दितां आनी शाहू महाराजांच्या पवित्र स्मृतीक वंदन करून म्हगेले 2 शब्द थांबयता. जय हिंद, जय गोंय. आजच्या ह्या कार्यक्रमाला आलेल्या सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला पण तुमचं पण खूप खूप अभिनंदन. आणि खास करून अभिनंदन प्रुडंट मीडिया फॉमेंतो ग्रुप ह्यांचे इन्चार्ज जे आहेत मिस्टर लुईस या समोर बसलेले आहेत, त्यांच्यासाठी आणि प्रुडंट मीडियासाठी जोराने टाळ्या वाजवा. खरं म्हणजे साखळी आणि परिसरातील मुलांचं आणि आपलं सगळ्यांचं भाग्य म्हणायला पाहिजे, कारण शाहू महाराजांची जयंती आपण गोव्यामध्ये आणि विशेष करून साखळीमध्ये सेलिब्रेट करतो. 150वी जयंती. मी मुलांसाठी मुद्दामून सांगतोय की तुम्ही छत्रपती शाहू महाराजांचा जन्म हा घाडगे घराण्यामध्ये झाला आणि घाडगे घराणे म्हणजे नो डाऊट इट इज नॉट डायरेक्टली ॲज अ राजघराणे, बट तरीसुद्धा त्यांना दत्तक
ह्या छत्रपती शिवाजीराजे भोसले म्हणा किंवा संभाजीराजे भोसले ह्या घराण्यामध्ये दत्तक घेतले. त्या घराण्यामध्ये पण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर कितीतरी राजे होऊन गेले, पण छत्रपती शिवाजीराजे, संभाजीराजे आणि राजाराम राजे आणि त्याच्यानंतर म्हणजे आपण डायरेक्टली जरी म्हणत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर अभिमानाने ज्यांचं आणि कर्तृत्ववान राजे म्हणून ज्यांचं नाव घेतोय ते कोण असेल तर छत्रपती शाहू महाराज यांचं नाव प्रत्येक वेळी महाराष्ट्रामध्ये मोठ्या अभिमानानं घेतलं जातं. आता ज्या पद्धतीने आपण त्यांच्या हे शॉर्ट फिल्म बघत होतो, त्या शॉर्ट फिल्ममध्ये शिवजयंतीच्या नंतर शाहू जयंती महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी होते. मी एवढ्याचसाठी सांगतोय, जन्माने जरी राजे नसले तरी ते कर्तृत्वाने प्रजेचे राजे झाले, यासाठी आपण विसरायला नाही पाहिजे. मी मुलांसाठी हे मुद्दामून मेन्शन करतोय. आपण कुठल्या फॅमिलीमध्ये जन्माला आलोय, आपण कुठल्या परिस्थितीमध्ये जन्माला आलोय, आपण काय करतोय, कुठं राहतो, यापेक्षाही आपण आपल्या कर्तृत्वाने किती मोठे होऊ शकतोय याचं ज्वलंत उदाहरण जर आजच्या ह्या पिढीमध्ये कोण असेल तर छत्रपती शाहू महाराज आहेत. हे त्याने सिद्ध करून दाखवलेलं आहे. आपल्याला मिळालेल्या संधीवरनं की आपल्याला जी संधी देतोय त्या संधीचा फायदा म्हणजे प्रजेसाठी असेल, आपल्या कर्तृत्वासाठी असेल, हा कशा पद्धतीने आपण करू शकतोय हे खऱ्या अर्थाने छत्रपती शाहू महाराजांनी करून दाखवलेलं आहे. त्याचसाठी आजच्या तरुण पिढीसाठी हा इतिहास समजून घेणे, आजच्या तरुण पिढीसाठी छत्रपती शाहू महाराजांचं चरित्र वाचणं, त्यांचं चरित्र समजून घेणे. नॉट ओन्ली द छत्रपती शाहू महाराजच, मी तर म्हणेन की अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला थोर लीडर्स किंवा इनोव्हेटर्स, सायंटिस्ट या सगळ्यांची चरित्र वेळच्या वेळी वाचणं हे खूप गरजेचं आहे. आपण जर घडत असतो तर अशा पद्धतीने जे हिरोज होऊन गेलेले आहेत, आपल्याला फक्त फिल्मी स्टाईलमधला हिरो किंवा एखाद्या क्रिकेटमधला हिरो एवढाच आपल्या समोर ठेवून नाही चालणार, तर त्याने ह्या देशासाठी, राष्ट्रासाठी, जगासाठीही काय काय केलेलं आहे हेही आपण म्हणजे समजून घेणं, वाचून घेणं आणि त्यावरतीच आपण घडणं हे खूप गरजेचं आहे. त्याने आपल्या राज्याचा प्रजेसाठी कशा पद्धतीनं उपयोग केला आणि विशेष करून मागासवर्गीयासाठी कशा पद्धतीने उपयोग केला, महिलांच्यासाठी कशा पद्धतीने उपयोग केला, इतर जातींसाठी कशा पद्धतीने आपल्या राज्याचा उपयोग केला. त्यांच्याकडं अर्थनीती होती, त्यांच्याकडं आपण ज्याला म्हणतोय की त्यावेळीसुद्धा म्हणजे राज्य चालवत असताना म्हणजे अर्थक्रांती असेल किंवा किसान समृद्धी असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पूर्ण भारत देशामध्ये म्हणजे राधानगरीचं धरण बांधण्याचं स्वप्न बघितलं आणि फक्त स्वप्न नाही आणि ते स्वप्न परत साकार करून दाखवलं. म्हणजे त्यावेळीची इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी बघा, आजही राधानगरी धरण जर आपण बघायला गेलो तरी तेवढंच स्ट्रेंथन आहे, तेवढंच स्ट्रॉंग आहे. म्हणजे विचार करा त्यावेळी वापरलेली टेक्नॉलॉजी. यात म्हणजे योगायोग. माझं ग्रॅज्युएशन हे कोल्हापूरमध्ये कंप्लीट झालं आणि कोल्हापूरमध्ये 5.5 वर्ष असल्या कारणाने छत्रपती शाहू महाराजांच्या ह्या राज्यामध्ये असणारे विविध प्रकल्प पाहण्याची जवळून संधी मला मिळाली. त्याने केलेले वेगवेगळे प्रकल्प जवळून पाहायचे, अनुभवायचं मला क्रांती आली. ज्यावेळी आपण म्हणतोय की म्हणजे शिक्षणामध्ये कितीतरी मागं असलेला हा देश, त्यावेळी म्हणजे मुलींसाठी वेगळी हॉस्टेल, मुलांसाठी वेगळी हॉस्टेल ही कोल्हापूरसारख्या ठिकाणी सुरू करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शाहू महाराजांनी केलं. इंग्लिश शिक्षण म्हणजे ज्याला आपण त्यावेळी म्हणजे इट इज खूप दूरची गोष्ट होती. म्हणजे पूर्ण ब्रिटिश काळामध्ये शिक्षण एखाद्या लहानशा शहरात, गावात सुरू करण्यासाठी पण शैक्षणिक संस्था सुरू करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्यावेळी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे. कोल्हापूर या ठिकाणी आलेले त्यांचे बाकीचे पथक विशेष करून वेगवेगळ्या किरायती आपल्या कफायती करून दाखवणारे पथक जे या ठिकाणी आले, तलवारबाजी असेल, भालाबाजी असेल, आपण सगळ्यांनी बाहेर बघितलं पण असेल. फक्त शिक्षणाच्या बरोबर ह्या वेगवेगळ्या गोष्टी शिकणं हेही तेवढंच गरजेचं आहे आणि आपल्या दृष्टीनं ते उपयोगाचं पण आहे. त्यासाठी आजच्या या छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विजनरी दृष्टीने त्याने केलेला त्यांच्या राज्याचा विकास, आपण जसं म्हणतोय की छत्रपती शाहू महाराजांचं राजघराणं या गोव्याच्या दृष्टीने नवीन नाही आहे. छत्रपती शिवाजीराजे असतील, संभाजीराजे असेल,
त्यांचं सातत्यानं आपण जसं म्हणतोय की गोव्यावरती त्यांचं खूप प्रेम होतं. गोव्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांनी पोर्तुगीजावरती या ठिकाणी मंदिरं उद्ध्वस्त किंवा हिंदू धर्माचं करत असणारे धर्मांतरण हे रोखण्यासाठी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचंही कार्य तेवढ्याच खूप मोठ्याने आहे. आजही आपण म्हणजे बिचोली तालुक्यामध्ये आपल्या म्हणजे सांगत असताना सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये सगळ्यात अगोदर मंदिरांची पुनर्बांधणी जर आपल्या सप्तकोटेश्वराच्या नारवी भूमीमध्ये कोणी केली तर ती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. हे आज आपण मोठ्या अभिमानाने सांगतोय. आणि खरं म्हणजे मी माझं भाग्य म्हणेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या शतकामध्ये बांधलेलं नारवेंचं सप्तकोटेश्वर मंदिर पुन्हा एकदा जीर्णोद्धार करून लोकार्पण करण्याचा योग जर कोणाला मिळाला तर तो मला मिळाला, हे मी माझं सदोदित भाग्य समजतो. म्हणून मी मुलांना मुद्दामून परत सांगेन की इतिहास हा आपल्याला म्हणजे आपलं भविष्य घडवण्यासाठी सातत्याने आपण इतिहास वाचणं हा गरजेचं आहे. आपण योगायोगाने आपल्या गोवा युनिव्हर्सिटीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चेअर ही एस्टॅब्लिश केलेली आहे, जेणेकरून म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराज किंवा बाकी इतिहास समजून घेण्यासाठी त्यांचं ॲडमिनिस्ट्रेशन हे समजून घेण्यासाठी त्यांचा पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने चेअरही आपण गोवा युनिव्हर्सिटीमध्ये एस्टॅब्लिश केलेले आहे. त्याही विषयावरती शिंकणं हे गरजेचं आहे. आजच्या ह्या दिनी परत एकदा मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतोय आणि महाराजांचे विचार आत्मसात करणे गरजेचं आहे. म्हणजे आपण त्यावेळी जर अस्पृश्यता हा विचार छत्रपती शाहू महाराजांनी लक्षात घेऊन म्हणजे ज्यांना मागासवर्गीयांना आपल्या बरोबर घेऊन हा शिकवण्याचा जर प्रकार केला, छत्रपती शाहू महाराजांनी म्हणजे व्यसनबंदी म्हणा किंवा व्यसनाचा तिटकार करणं हा त्या 1800 शतकामध्ये जर छत्रपती शाहू महाराजांनी विचार केला. आज तर आपण सगळेजण यंग युवा या ठिकाणी आहोत. आपण सगळेजण 21व्या शतकामध्ये आहोत आणि ह्या 21व्या शतकामध्ये आपण विकसित भारत 2047 ह्याचं स्वप्न पाहण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. ज्यावेळी आपल्याला देशामध्ये म्हणजे आपण विकसित भारत विकसित गोवा 2047 पुढच्या 25 वर्षाचं स्वप्न आणि हे सगळं दाखवत असताना आज सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत. सगळ्या गोष्टी आज आपल्याला इझिली अवेलेबल होतात. म्हणजे इनोव्हेशनच्या माध्यमातून म्हणा, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून म्हणा किंवा आपण आपल्याला ईज ऑफ एड्युकेशन ज्याला आपण म्हणतोय की सगळ्या गोष्टी आपल्या गावापर्यंत येऊन पोहोचलेल्या आहेत. प्रुडंट मिडियाचे हांव अभिनंदन करता की ही 150वी जयंती सेलिब्रेशन करपाक तांच्यानी आमच्या रवींद्र भवन सांखळे हांगा केल्ली आसा. राजा खूप जावन गेले पण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज छत्रपती आणि छत्रपती शाहू महाराजान हांचे जे कार्य असले एक डिफरंट कार्य असले. तांची जर तुम्ही हिस्ट्री पळयल्यात ते राजघराण्यान जन्म जावंक नसले, ते घाडगे ह्या घराण्यान जन्म जाल्ले, ते मागीर ते राजघराण्यान गेल्ले आसा, तांकां हे केल्ले आसा, एडॉप्ट केल्ले आसात. तांचं जर तशें जर तुमी लायफ टायम पळयशात जाल्यार तांकां फक्त 48 इयर्स आशिल्ले. तशें ते यंग आसले. 48 म्हटल्यार काय व्हडलीं वर्सां न्ही. एट द एज ऑफ 20 वर्सांचे आसतना तांच्यांनी तांकां राज्यपण दिल्लें आसा. तेन्नाची तांच्यांनी आपलो करियर सुरू केल्लो आसा. म्हणजे 1894 तांच्यांनी आपलो करियर सुरू केल्लो आसा. तांचो जन्म आसा तो 1874 आसा. शाहू महाराजान तेन्ना डिसायड केल्लें शिक्षण हे आपले मातृभाशेनच आसपाचें. हे केन्ना केल्लें 100 वर्सां पयलीं ठरयल्लें की हे शिक्षण आसपाक जाय. आज आमी ते आसचें काय ना हेचेर आमी आज डिस्कशन करता. सो त्या खातीर त्याच्या शिक्षणाक थोडे हे असले. एक म्हणजे तांणी कितें केलें, शिक्षणाचो त्याचो भर व्हडलो आसलो. वचत थंय तेणी शाळा बी सुरू केल्ले आणि हे जे शिक्षण सुरू केल्लें सदांच ते एक मार्जिनलायज घटक म्हणजे कोण, जे SC ST गरीब लोक हांकां शिक्षण मेळपाचें तेंचो भर आशिल्लो. सो त्या खातीर तेन्ना त्यांनी स्कॉलरशिप्स एज्युकेशनल फंडिंग केल्लें. म्हणजे ह्या लोकांक जो पर्यंत आमी मेन प्रवाहान हाडना तो पर्यंत आमची परिस्थिती बदलूंक शकना. सो त्या खातीर तांचे शिक्षणान जे काम असले खूप मोठे असले. आणि पळयात हे आमकां आज गोष्टी सांगपाक इजी आसा. आज कितलोसोच डेव्हलपमेंट जाला. ते गेल्या 1922 गेल्ले आसात. त्याच्यानंतर कितकोसोच डेव्हलपमेंट जाला. पण तेन्ना प्रवाहाच्या अगेन्स्ट करप तेन्ना म्हणजे कशें शिक्षण फक्त जे जमीनदार असले, भाडकार असले, ज्यांच्याकडे खूप पैसो आशिल्लो अशाच लोकांक शिक्षण असले, गरीबाक शिक्षण नासले.
छत्रपती शाहू महाराजांचो शिक्षणाचेर खूप भर आसलो आणि त्यांनी तिन्ही गोष्टी केले. शाळा बांधले, ज्या भुरग्यांक जी फी जायना तांकां फायनान्शियली सपोर्ट केलो आणि मातृभाषेन शाळा शिक्षण आसपाचे हे ताचेर त्यांचो घट्ट हे आसलो. दुसरो म्हणजे त्यांचो चेंज आसलो की तेन्ना तुमकां खबर आसतली देवळांनी बी फक्त गांवांतल्या गांवकारांक म्हाजनाकच वचपाची एंट्री, जे हे अस्पृश्यता म्हणजे हे जे SC ST लोकांक एंट्री नासली, तेन्ना त्यांनी तांकां वचपाक जाय देवळां तांच्या खातीर उगडलेली. आज हे इजी गोष्ट दिसता, आज इतलो अपोज जायना, पूण इमॅजिन तेन्ना तांकां कितलो अपोज जाल्लो आसतलो. पण तरी तांचे कितें आसलें, जे सगळे जे समाजाचे घटक आसत तांकां एका प्लॅटफॉर्मार हाडपाची. इनफॅक्ट तेन्ना तांच्यांनी गेट टुगेदर करताले. गेट टुगेदर कित्याक करताले? एंटरटेनमेंट म्हणून न्ही, तर सगळ्या समाजांतल्यांक एका प्लॅटफॉर्म आसून जेवण दिवपाचें. इनफॅक्ट ताका एक संमेलन म्हणटाले, म्हाका तो करेक्ट वर्ड येना, पण ते संमेलन म्हणजे कितें तर जेवण हे करपाक, म्हणजे प्रमोद आचार्याक खबर आसतली. सो हे गोष्टी आसले. तिसरे तांचे जे कितें आसले तर आज आमी म्हणटा स्किलिंग, आमचो मुख्यमंत्री सदांच म्हणटा स्किलिंग, रिस्किलिंग, अपस्किलिंग, म्हणजे वोकेशनल स्टडीजाचेर तांचो भर आसलो, ज्याच्यामुळे इकॉनॉमिकल अपलिफ्टमेंट जावपाक जाय, ज्याच्यामुळे जॉब मेळपाक जाय, तांची जी जो कोण ते शिकता ताचे घरदार कशे चलतले अशें एज्युकेशन करपाचेर आशिल्लें. तांचो स्मॉल स्केल इंडस्ट्रीचेर आमचे जे आर्टिस्ट आसले तांकां प्रमोशन करपाचेर हाचेर तांचो सदांच भर आसलो. आणि हे करतना तांच्यांनी जो विचार केल्लो तो त्या टायमाचेर करूंक नासलो, तर कोल्हापूरचे फुडें कशे सुदारणा जातली, अपलिफ्टमेंट जातली, हांगाचे आमचे नवे आर्टिस्ट कशे तयार जातले हाचेर भर धरून आसलो. आणि हे जर सगळे करपाक जाय जाल्यार तांकां ऍडमिनिस्ट्रेशनान चेंज करपाची गरज आसली. आणि पयलीं कशें आसलें, ऍडमिनिस्ट्रेशनान एक ब्राह्मणच समाज आसलो, एक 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 स्पेशलायज क्राउड आसलो, पण त्यांनी ना, त्यांनी इवन दुसऱ्या समाजांतल्यांक सुद्दां ऍडमिनिस्ट्रेशनान हाडलेले. आणि कशें ऍडमिनिस्ट्रेशन करपाचें, आता दुसऱ्या समाजाचें ऍडमिनिस्ट्रेशन हाडपाक दोन कारणां आसलीं. एक तर त्या लोकांक रिप्रेझेंटेशन जावपा जाय समाजान, आणि दुसरें जेन्ना आमी एक खंयच्याय समाजांतल्या मनशाक ताचें रिप्रेझेंटेशन दिता, त्या मनशाक जी त्या समाजाची कळकळ आसता ती कदाचित एक दुसऱ्या समाजाचो, एक वयल्या समाजाचो जर मनीस बसलो जाल्यार ताका ती कळकळ नासता. आणि हे जर सगळे करतले म्हणजे ओव्हरऑल जर तुम्ही पळयशात तांच्यांनी ट्रान्सफॉर्मेशन हाडपाचें समाजान कशें करपाक जाय जाल्यार हे सगळ्या प्रत्येक गोष्टीचेर केल्ले. इतलेच वायट दिसता तांकां हे म्हणजे राज्य करपाक खूब तसो कमी टायम मेळ्ळो. अवघी तांकां 26 वर्सां मेळ्ळी, कित्याक 26 न्हू 28 वर्सां मेळ्ळी तांकां अवघी. तसो तर इट वॉज अ टू लेस. एक सर्वसामान्य कोल्हापूरकर म्हणून मला खरंच खूप अभिमान वाटतो की आज गोमंतकीय भूमीत ही जयंती साजरी होत आहे. एक ज्या राजाचं कार्यकर्तृत्व कार्य आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही, शब्दामध्ये मांडू शकत नाही, अशा राजाची जयंती साजरी करण्याचं भाग्य आम्हाला या गोव्यामध्ये साजरं आम्हाला मिळते. आणि मी खरंच या अर्थानं गोवा राज्य शासन, आपले लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, डॉक्टर चंद्रकांत शेटे, आपले कोल्हापूरहून खास आमच्या विनंतीला मान देऊन जे आमचे चकोते उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत अण्णासाहेब चकोते, ज्यांनी इथं प्रतिनिधित्व केले या शाहू जयंतीचं, आपले प्रुडंट मीडिया ग्रुपचे डायरेक्टर संपादक प्रमोद आचार्य आणि संपूर्ण गोमंतकीय लोक ज्यांनी आज या जयंतीला च्या कार्यक्रमाला मान देऊन इथं उपस्थिती दर्शवली आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली, या सर्वांचा एक सर्वसामान्य कोल्हापूरकर म्हणून मी खरंच मनापासून आभार मानतो. आणि जाता जाता इतकंच म्हणेन की आभार मानून पर्क करायचं नाही, पण या ऋणात राहणं पसंत करेन. आणि इथून पुढं प्रत्येक वर्षी गोव्यामध्ये राजर्षी शाहू महाराज यांची जयंती अशाच पद्धतीने साजरी होत जाऊ, त्यांचे विचार, आचार आणि कार्यकर्तृत्व आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचत राहू.